तर अजितदादांच्या अपघाताविषयी अनेक आता शंका उपस्थित होतात आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी विधान केले आहे, तज्ज्ञांकडून हा ब्लॅक बॉक्स तपासावा, त्याची तपासणी आता सुरू आहे आणि ब्लॅक बॉक्स तपासणीनंतरच सगळं कळेल असं देशमुखांनी प्रतिक्रिया दिली आहे. असं आहे की हा जो अपघात झाला त्याच्याबद्दल अनेक लोक शंका उपस्थित करत आहेत की व्हिजिबिलिटी नव्हती असं कारण सांगितलं जातं. पण जेव्हा विमान लँड होणार होतं आणि आकाशामध्ये होतं तेव्हा क्लिअर कट दुरून व्हिडिओ जे आलेले आहेत त्यामध्ये कशा पद्धतीने विमान लँड होताना एकदम टिल्ट होतं, असं चालत जात असताना एकदम टिल्ट होतं आणि कसं कोसळतं हे आल्यामुळे अनेकांना त्याच्या बाबतीत शंका उपस्थित अनेक मंडळी करत आहेत. पण शेवटी आता ब्लॅक बॉक्स जो राहतो विमानातला तो हाती लागलेला आहे. तज्ज्ञ मंडळी त्या बाबतीत संपूर्ण ब्लॅक बॉक्समध्ये ती तपासणी केल्यानंतर काय गोष्टी पुढे येतात हे संपूर्ण माहिती हळूहळू पुढे येईल.